मोजून घ्यायचं. त्याच्या पहिल्या क्लिनिंगला ते इंटू 3 भाग किंवा 4 भाग पाणी. आता हे हाफ घेतलंय आपण, तर हे 2 बरले टाकून द्यायचे. चौपट पाणी चौपट पाणी. हे असंच हलवा किंवा काठी घेऊन हलतर चालेल. आपलं रेडी झालं जायला आता. झालं टाका. पाईप फक्त जरा पुढे घ्या. बरोबर आहे. या. आता जाता तर बंद होऊ शकतो. मला पण